घ्या सगळ्यांना 10 रुपये 10 रुपये 10 रुपये 10 रुपये कोणाला पाहिजे 10 रुपये 10 रुपये हे पण 10 रुपये. हे पण 10 रुपये घ्या घ्या लोकं एक घ्या, चमचा पण 10 हा, 10 रुपये. रुपये 10 रुपये म्याव, बाहेर ये, खाली ये. लपली दिल लपली. तर टाक तिच्यावर टाक. तिला तर येईल खाली. सारखा दिल बघायचे तुम्हाला. ते लपली आहे बघा. ते बघा. झोप. किती काय आणलंय, काय आणायला पाठवलं आणि तुम्ही काय आणलंय बघते आता. मोठा सोफा केलाय मोठा आणि त्याच्यावर आता सगळं सामान आणलंय ना पप्पूने आणि शिजूने. ते आता तुम्हाला दाखवते काय काय आणलंय. मी काय सांगितलं की काय आणलंय ना ते आपण आता बघूया. ते हे वाफ घ्यायचं. हे घेऊन हे आणले स्वतःसाठी. बघ मी काय त्याला बोलली नाही होती हे घेऊन ये म्हणून. हे पण आणले तू. चालू आहे पंख्याचा आवाज येत असेल. मी तुला हे आणायला नाही पाठवलेलं. मग तुला मला जे घरात सामान पाहिजे ते सांगितलं होतं फक्त. आणि मी काय काय आणलंय बघा. आज मी काय घातलंय ना ते पण आणलं त्यांनी बघा. शिद्धू कसं दिसणार. थांब ना मी व्यवस्थित बसू दे. मला पाठी दिसतोय का. थांब ना तू इथं बस. हे काय दाखवते. हे तर माझे आयटम कसे दाखवते. आता ते तुझं इकडं इकडं थांब हा. ना 2 मिनिट. तसं नको थांब. आता इथं या साईडला दिलच्या इकडे पूर्ण. आणि तू मी दादा तू इथं बस. पुढे बसून आता इथं बसेल ना अशी नाही तो मग तिकडे ना दाखवायला तिकडे. 1 2 3 स्टार्ट. त्याला डिमांड मधनं आम्ही काय काय आणलं बघा जरा. हे एक हे तुझ्यासाठी ही आपली 2. वाफ घ्यायची मशीन होती ना आपल्याकडे. तुझ्यासाठी 2. हे तुझ्यासाठी 3. हे माझ्यासाठी हा बघा. हे तुझ्यासाठी हे 4. माझ्यासाठी आणले. मी त्याला आणायला काय पाठवलं आणि त्यांनी काय आणलंय बघा. शॉपिंग केली 1 वर्षाची. ते 5 दर दिवशी 1 तू घालायचं. मी घालायचं बघा माझं नाव. आता हे सर्व हे सोयाबीन तर होते. सोयाबीन होते घरात. पप्पूला पाठवलं सिद्धूला म्हटलं घेऊन जा. पण सामान पहिलं घरात घेऊन ये. काय काय आणलं शिद्धूनी. हे बघ. सिद्धू तू काय काय आणलं ते दाखव मला. पण हे सोयाबीन होते आपल्याकडे. पण जाऊ दे आता आणलेस. हे चमचे पण आणले. 1 पिशवी. काय काय आणलंय. एका पिशवीतलं एवढं सगळं सामान. तुला चमचे बघ. हे सर्व बरोबर आहेत डिझाईन ना मस्त आहे. सर्व. हा. ज्यांना पनीर सहन न दुधाची वस्तू सहन न त्याने टोफू खावा. 2 टोफू 2 पनीर आपल्या रेसिपीला लागतं ना. वेलची हे चीज हे बघ चीज क्यूब लागतात ना. आणि मस्किटो. आणि मम्मीसाठी हे गिफ्ट शिद्धू गिफ्ट दे तुझ्या हाताने. तुझ्या काकूंना पावडर. 2 मला गिफ्ट नाही पाहिजे. कमेंट मध्ये आलंय की गावाला येता नाही ना काही आणू नका फक्त पावडरचा डब्बा आणा. म्हणून तुला गिफ्ट आणले पावडरचे डब्बे. मला ना आणि हे बघा याचा चॉकलेट सारखा वास येतो याचा. आणि याचा नॉर्मल असतो पण चांगला आहे तो वास. शिद्धू तर ब्रँडिंग करते इकडे. अरे वा. आणि इकडे काय काय आणलंय. हे अगरबत्ती बघा. डिमार्ट मध्ये आपलं सर्व भेटतं. आता हे आणलंय आम्ही चायना ग्रास. म्हणजे तुम्हाला एक चायना ग्रासची रेसिपी भेटणार आता. भेटणार. आणि हे आंघोळी करताना काजू घे दादा. मम्मी. अजून काजू स्वस्त झाले तिकडे. काजू लागतात ना तुकडे काजू 590 रुपये किलो. 590. आणि हे मस्त आहे. हे खूप चांगलं असतं आंघोळी करताना वापरायचं असं खूप चांगलं असतं. शिद्धू तर असं बोलते तशी त्याचीच कंपनी आहे. आता जरा फ्रीज मध्ये ठेव ना.
हे काय ते हे पनीर आणि टोफू पनीर ना, आणि टोफू. पनीर टोफू आणि हे बाई चीज क्यूब्स, हा चीज क्यूब. हे 3 वस्तू फ्रीजमध्ये. मध्ये ठेवू. आता अजून एक घडी. सिद्धू बोलला डिटर्जंट, सिद्धूने घडी घेऊन दिली मला. सिद्धू बोलला घडी वापरा, तर मी घडी घेऊन आलो. हे बघा हे परत मम्मीसाठी आम्ही आणलं. आता म्हणजे तुला समजा 2 कप लागले तरी 2 वेगळे कप आहेत बघ. टीस्पून दाखवायला आहे ना. हा 1 कप, अर्धा कप, अर्धा टीस्पून, 1 टीस्पून, टीस्पून, पाव कप, अर्धा कप, अर्धा कप, पावणा कप. आणि हे घे. जिरा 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 घरी ठेवायला. आणि हे पण हे वाट्या. बघ घ्या, तुझे साहित्य राहतील पाहिजेत मम्मी. आता मी वाट्यामध्ये काय दाखवत पण नाही. तू आता कशाला वाट्या आणायची? मस्त वाटतात बघ हे ते. छान वाटतात. है ना. एकामध्ये 4 मसाले राहतील. काला हे कॉक्रोचांना मारून टाका. काला हिट आणायचा ना बाप्या. काला इटचा ह्याचा मच्छरचा. नाही पण त्यानेच माहिती का कॉक्रोच मरतात. अरे कॉक्रोचचं हे कॉक्रोच याने मारतात. कॉक्रोच यांनी नाही मरत. खरं सांगते नाही मरत. आम्ही तिकडे ना मी काला आणलेला नंतर. आणि सोया सॉस सॉस घी. हे आणलं ते बरं झालं. जिलेबी पाडायला आपल्याला. हा जिलेबी पाडायला पण आपलं कशाला पण होईल. आणि ते सिद्धूच्या हातात काय आहे ते अंजीर. अंजीर. रोज 2 खावा आणि स्वस्त राहावा. आणि गुडघेदुखीपासून लांब राहावा. अंजीर खाऊन. हां सर्व ब्रँडिंग करतो आम्ही. आमच्याकडे लायटर खराब झालेला. हे तूप आणलं. लायटर पण आणलं. तूप, साजूक तूप. गाईचं तूप. आणि ब्रश करा आणि टंग पण साफ करा. हे तर तुम्हाला माहितीच आहे. हीट. आता हे काय सिद्धू, हे दाखव. हे काय आणलं दाखवा. तुम्हाला मी खोलूनच दाखवतो. मम्मीसाठी गिफ्ट. वा वा. दोन कार्ड, 2 वस्तू, एक कार्ड आणि एक उलटवाला कार्ड. वा. हे काय ग्लास. ग्लास. आता ह्याच्यात आपल्याला आईस्क्रीम किंवा काय बनायला चांगला ना. मिल्कशेक बनवायचं आहे ना. हो कस्टर्ड पावडरचं आपल्याला एक डिश बनवायची आहे. हो. आईस्क्रीम, फालुदा, आता सर्व काय बनवू शकतो आपण ह्याच्यात ना. म्हणजे पूर्ण सेट आणला. टोमॅटो केचप हे सुंदर असतं. झालं, संपलं. हे बंद करा. ग्लास. घरात बसून मी शॉपिंग केली. हां पण हे सर्व तुझ्या कामाचे आहेत ना. हा आता हे सर्व जनरल खाण्याचे आहेत. घ्या सगळ्यांना 10 रुपये 10 रुपये 10 रुपये 10 रुपये कोणाला पाहिजे 10 रुपये 10 रुपये. हे पण 10 रुपये. हे पण 10 रुपये घ्या घ्या लोकं घ्या, लोकं घ्या. चमचा पण 10 हा, 10 रुपये. रुपये 10 रुपये. हे चमचे. हा एवढं काय काय आहे इकडे सर्व. सगळं सगळं 10 रुपये घ्या तुम्हाला 10 हे रुपये. चमचा पण एक चमचा 10 रुपये नाही, सगळे चमचे 10 एक चमचे 10 रुपये सगळे कसे एक घेणार. चमचे 10 रुपये. 10 रुपयाला एक हा चमचा. सगळे कसं देणार. महाग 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 बी. मग तुझ्या डिमांड मध्ये सगळं स्वस्त आहे. सगळं स्वस्त आहे माझ्या डिमांड मध्ये. बघा हे ना हे फक्त 300 रुपयाला देतात. म्हणजे गेले हे चांगला माल आहे. बघा बघा आजची डेटच बघा तुम्ही. आजची डेटच बघा तुम्ही. चल. होलसेल रेट आहे. आता काय काय तुला दिसतंय आम्ही समोर. आता इकडून स्टार्ट करूया. आपल्या घरी आज काय काय भरलं आपण. मखाने. इकडे काय आहे, डार्क सोया सॉस ना. सोया सॉस, हीट, हीट, केचप, केचप, घडी घडी. डिटर्जंट, हे तेजपत्ता, तेजपत्ता पावडर, 2 पावडर मम्मीला. अगरबत्ती, हे काय बोलते ना, आणि अंजीर. अंजीर, हे 2 ब्रश आणि टंग साफ करायचं. लायटर, लायटर, मोरी. मोहरी दाखव. मोहरी. आता गरम मसाल्यामध्ये बघा काय काय घेतलंय. मोहरी घेतलंय, ओवा घेतलाय, काली मिरी, काळे तीळ, जिरा आणि संदेव मीठ. आतापासून आम्ही सफेद मीठ सोडून मम्मी संदेव मीठ वापरणार. तुम्ही पण सफेद मीठ सोडून टाका आणि संदेव मीठ वापरायला घ्या. हेल्थसाठी खूप चांगलं असतं ते. काजूचे तुकडे, काजूचे तुकडे, गरम मसाला, धना जिरा पावडर, धना पावडर, इकडे लाल मिरची पावडर, लाल मिरची. गरम मसाला आणि धनिया पावडर. 10 रुपये. हे मूग 10 रुपये. मूग मटकी. दादा हे मी नाही विकणार हा. आणि मला पाहिजे काय ते. चिंच. चिंच तुला आवडते. चिंच नाही विकणार. हे आपलं मिरच्या, दोन्ही प्रकारच्या मिरच्या, बघायची. मखाने, मखाने, हे चवळी, चवली, 2 कॉर्नफ्लावर, कॉर्नफ्लॉवर,
मसूर डाळ, डाळ, मूग मटकी, मटकी, इकडे स्टीमर, स्टीमर आणि इकडे तर दाखवलं आपण एक ग्लासेस, हा, आणि ते वेलची. वेलची. इकडे कधी अर्जंट मला लागलं म्हणून मी कधी सकाळी घाई नको व्हायला म्हणून पनीरचा बटर मसाला. आणि आपण आतमध्ये हे ठेवलं ना पनीर आणि पनीर आणि टोफू ठेवले आतमध्ये हा, आणि टोफू चीज क्यूब्स ठेवले. हा, चीज क्यूब ठेवले. आणि हे बघा शेंगदाणे शेंगदाणे 10 रुपये. 10 रुपये. हा. आणि खोबरं पण 10 रुपये. हे डेसिकेटेड कोकोनट आपल्या सुक्या खोबऱ्याचं मम्मी. सुका खोबरं. बुरा बुरा. हम्म. आणि इथे काय काय मम्मीच्या इकडे हे कप. कप्स, हे सर्व इन्ग्रेडियंटसाठी. हे माझ्यासाठी पेन आले, माझ्या आवडीचे पेन आहेत. लहानपणी मला असे पेन खूप आवडायचे. आता परत लिहायला चालू करायला पाहिजे. सर्व लॅपटॉपवर काम झाल्यापासून माझं लिहिणं बंद झालं. हे फक्त 5 रुपये आणि छोटे आहेत ना ते. तर अशी आपली शॉर्टकट डीमार्टची शॉपिंग. शॉर्टकट जरा पाठीमागे दाखव जरा. शॉर्टकट 19 रुपये स्वस्त आहे. पण मी 10 रुपये लिखते. हां. आता आज मी लावून जाणार आहे. चला, कसं वाटलं तुला एवढं सर्व शॉपिंग? आता खरं खरं सांग, ह्याच्यातलं रिप्लेस काय काय करायचंय? काय नाही रिप्लेस करायचंय. घरात सगळे लागणारच वस्तू आहे. बरोबर आहे ना सर्व? आता लावणार लागत होती. आता लावणार आहे. नाही हाय अजून. नाही आज मी लावून जाणार आहे मला. हां, तू एक लाव, तू सुरुवात कर. त्याला मी बोललेलोच लाव की तू घेशील ना. पहिला तर आम्ही केलेली शॉपिंग तुम्हाला कशी वाटली सांगा. एवढं सर्व बघा, केवढं सर्व. असंच आम्ही आणतो कधी कधी. हे तू घातलेलं गरजेचं नाही होतं. भरपूर पडलंय. आणि कपाट फुल भरलाय. मी जे घातलंय ना ते सुद्धा डीमार्टच आहे. मस्त आहे. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आजचा मस्त डिमांड काय केलं शॉपिंग. दा माझ्या इंस्टावरती जरा काहीतरी टाक रे दादा. माझ्या इंस्टाचं मी पण इंस्टावरती आहे. त्याला इंस्टाग्राम वर जरा फॉलो करा. काय तुझा आयडी सांग? सिद्धांत 89. सिद्धांत 89. माझ्यापेक्षा मोठा आहे तू. दिल इकडे बघे काय आणलंय. दिल आवाज देते. आता आत आपण जेव्हा आतमध्ये असतो ना तेव्हा ती बाहेर असते. आणि आता आपण बाहेर आहे ना तर ती आतमध्ये आहे. आतून आवाज देते. चला, आता सर्व व्यवस्थित लावायला लागेल ना, व्यवस्थित आपापल्या जागेवर. आता आमचं सर्व भरून झालं आणि दिल आली. आता दिल आली बघा. सर्व आम्ही भरून टाकलं बघा. सूर्य नमस्कार मारते. बसली. आता पहिलं यायचं ना, बघायचं ना काय काय आणलंय ते. हां. तर वरती जायला आवाज देते. आता आली. मम्मी आता काय बघायला मम्मी काय नाही. त्यातला तुझा कलर कोणता? कोणता? हे माझा निळा. माझा. तुम्ही पण टंग क्लीनर वापरा. सिद्धू, तुम्ही पण टंग क्लीनर आणा. हो आणतो.